नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले खूप खूप स्वागत। आज आपण नागपंचमी विशेष गव्हाची खीर करण्याची रेसिपी करणार आहोत। वाटीभर गहू आहे, पाण्याने 2 वेळा धुवून घेते। गहू धुतल्यानंतर गव्हाच्या वर राहील इतपत पाणी ठेवून अर्धा तास भिजत घालते। अर्ध्या तासानंतर गहू बघू। अर्ध्या तासानंतर गहू टोपलीमध्ये उपसून घेते। गहू भिजले व फुललेले दिसतात। नखाने प्रेस केले की थोडे प्रेस होतात किंवा 1 तास पाण्यात भिजत घालून उपसून रात्रभर कापडामध्ये बांधून ठेवावे। नंतर उखळ असेल तर उखळामध्ये कांडावे। उखळामध्ये काढले की कोंडा पूर्णपणे निघतो। पाणी निघाले कॉटन कापडावर टाकून कोरडे पुसून घेते। कापडाला पाणी शोषले 15-20 मिनिट वाळत घालते। 15 मिनिटांनी थोडे सोकले गहू मिक्सरच्या भांड्यात घालते। थोडे फिरवून घेते। गहू मिक्सरच्या भांड्यात फिरविताना एकदम फिरवू नये, तर 2-2 सेकंद मिक्सर चालू बंद करून गहू लावावे। असे फिरविले की कोंडा निघतो। बघू शकता कोंडा निघालेला आहे। थोडे सोकत घालावे। सोकले की कोंडा पूर्णपणे निघतो। खिरेमधील कोंडा दातामध्ये अटकत नाही। पाखडून घेते। पाखडला की कोंडा समोर येतो। काढून घेऊ। गहू थोडे पाण्यामध्ये धुवून घेते। कोंडा निघेल। गहू कुकरमध्ये घालूया। यात 3 पट पाणी घालते। 1 वाटी गहू तर 3 वाटी पाणी घालते। 3 वाटी पाणी झाले। झाकण लावते। कुकर गॅसवर ठेवते। सिमवर 7-8 शिट्ट्या होऊ देते। 7-8 शिट्ट्या झाल्या। 10 मिनिटांनी बघू। शिजले आहे बघू शकता। कोंडा कुकरमध्ये आतून काठाला लागतो, तो मिक्स करू नये। पातेल्यामध्ये शिजलेले गहू घालते। शिजल्यानंतरही जास्ती पाणी असेल तर पाणी काढून घ्यावे। यात 1.5 वाटी दूध घालते। हलवून घेते। उकळी आली, चमचा सतत फिरवत राहावे। खीर तळाला लागणार नाही। यात 1.5 वाटी साखर घालते। जास्ती गोड हवं असेल तर साखर जास्ती घालावी। खिरेला उकळी येत आहे। खीर शिजून राहिली। यात आवडीनुसार काजूचे काप, बदामचे काप घालते। हवं असल्यास इतर ड्रायफ्रूट घालावे। 1 चमचा विलायची पूड घालते। हलवून घेते। 2 चमचे खोबऱ्याचा किस घालते। खीर शिजून राहिली। चमचा सतत फिरवत राहावे। खीर तळाला लागणार नाही। ही गव्हाची खीर तयार झाली। थंड झाल्यावर खीर घट्ट आली तर उकळतं दूध घालावे किंवा उकळते पाणीही घालून गरम करू शकता। गॅस बंद करते। झाकण ठेवते। ही खीर नागपंचमीला करतात किंवा आवड झाली तेव्हाही करता येते।